आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। शेतकऱ्यांची सेना उभी करण्यासाठी काम करा। कोकणातील शेतकऱ्यांचा उद्धार करणं आपलं ध्येय आहे। आज शेतकऱ्यांना मदतीची आवश्यकता असून त्यामुळे येणाऱ्या अस्मानी संकटाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नियोजन करायचं आवाहन माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी केलं आहे। सावंतवाडी येथे खरीप हंगाम पूर्व सभेत ते बोलत होते। पाहूयात। आणि जर तुम्ही नुसतं आपण काजूवर प्रोसेसिंग करू शकलो तरी आपण 5,000 कोटी रुपये जादा कोकणाला मिळू शकतो। रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन जिल्ह्यात एवढी काजूमध्ये क्षमता आहे, एवढे कोंबू आपण घेतो। पण त्याच्यावर आपण लोकांना यंत्र दिली। यंत्र का दिली? हा तुम्ही रस कुठल्या तिथं काढा आणि तो कोल्ड स्टोरेजमध्ये साठवा। तर अंमलबजावणी काही झालेली नाही। तुम्ही बघू घ्या की ते जर आपण काजूचा रसावर प्रक्रिया करू शकलो आणि काजूचा जो चोथा आहे त्या चोथ्यापासून जर आपण आर्टिफिशियल मीठ तयार करू शकलो तर कोकणामध्ये क्रांती होईल। ती क्रांती कोणी घडवली पाहिजे? कृषी खात्याने घडवली पाहिजे। इतर कुठलं खातं करू शकत नाही। इतर कुठलंच खातं हे सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे, फक्त तुम्ही करू शकता। आता जर नवीन जो प्रयोग केलेला आहे दापोलीला, काजू ओला असताना जर कापला आणि तो त्या ओल्या स्थितीमध्ये सुकवला तर त्याला जसं मीठ असतं म्हणजे मटण असतं तसं ते पदार्थ तयार होतो। तर हे सगळं तुम्ही बघितलं आहे तुमच्याकडे किती काजू होतो, किती काजू फुकट जातो, त्याचं हार्वेस्टिंग कसं करायचं। कारण काजू ज्यावेळेला तुम्हाला नुसतं दारू काढण्यासाठी पाठवतात त्यावेळेला तो फर्मेंट झालेला चालतो, अदरवाईज तो फर्मेंट होता कामा नये। त्यांनी प्रयोग काय केला दापोलीला मी तुम्हाला सांगतो की दापोलीला त्यांनी 20% काजू शेतकऱ्यांकडून घेतला। कारखान्यात नेल्यानंतर म्हणजे त्यांच्या प्रयोगशाळेत नेल्यानंतर त्याची बी काढली आणि ती बी परत दिली शेतकऱ्याला। त्याला त्याच्या बीमध्ये इंटरेस्ट असतो, त्याच्यामुळे तो जो काजू आहे तिथून त्याचं हे काढलं तो 4-4 दिवस बदलून घेऊ शकतो आणि त्याचा अगोदरच काढला आणि तो उन्हामध्ये राहिला तर तो लगेच परमेंट। तर तुम्हाला साधी इकॉनॉमी डेव्हलप करायची आहे काजूची तर तुमच्याकडे प्रत्येकाकडे सगळ्यात जास्त पिका कंटेंट क्षेत्र हे काजूचं आहे, तालुक्याला होते बरोबर। म्हणजे आंब्याचे सुद्धा दुप्पट क्षेत्र हे काजूचं आहे। गोडामार्गमध्ये तर 90% क्षेत्र हे काजूचं आहे। तर तुम्ही तिथं क्रांती घडवू शकता, फक्त तुम्ही ठरवलं पाहिजे की आम्हाला क्रांती घडवायची। एका वर्षाच्या आत तुम्ही शेतकऱ्यापर्यंत वाढवू शकता। तर मला तुम्हाला एवढं सांगायचं की ह्या निमित्ताने आपण एकत्र आलो म्हणून तुम्हाला मी हे सगळं सांगू शकतो। आपल्याला हे सगळं करत असताना तुमच्याकडे जी आपण शेतकऱ्यांची सेना तयार करतो ती शेतकऱ्यांची सेना तयार केली पाहिजे। तुम्ही आधी लक्ष कॉन्सन्ट्रेट करा की तुमच्याकडे किती क्षेत्र पडीक राहतं, त्याच्यामध्ये नांगरून द्यायला किती मुलं लागतील, त्याला किती ट्रॅक्टर्स लागतील। समजा तुमच्याकडे खडकाळ क्षेत्र असेल आणि त्या ठिकाणी जमिनीत होल मारायचं यंत्र म्हणजे ट्रॅक्टरला लावता येतं, त्याच्यामध्ये तुम्ही लागवड करू शकता। विनाकारण दगडाला सुरुंग लावायचं, फोडायचं, एवढं उपयोग करत असण्याची काही आवश्यकता नाही। तुम्ही यंत्रणेने हे सगळं होऊ शकतं। तर थोडंसं आपण लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे। तुम्ही काम भरपूर करत असता तर हे काम करत असताना थोडंसं डोळसपणे आपण काम केलं तरी दुप्पट पीक आपण 7,000 हेक्टरपैकी तुमच्याकडे 1,000 हेक्टरवर फक्त दुबार पीक घेतलं जातं, त्यावेळी तुम्ही 5,000 हेक्टरवर जाणार, आपोआप शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार होतं।